नमस्कार महाराष्ट्र, मी मेघा आपलं ब्युटी कट्टा विथ मेघा या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत करते। तर आज आम्ही नवीन घरामध्ये शिफ्ट होत आहोत। त्याची सर्व तयारी आहे। सर्व सामान वगैरे मी व्यवस्थितरित्या पॅक करून घेतलेलं आहे आणि शिफ्ट होण्यासाठी किंवा सामान नवीन ठिकाणी घेऊन जाण्यासाठी आम्ही जे व्हेकल वगैरे आहे ती मागवलेली आहे। मोठी ज्याला आपण टेम्पो वगैरे असं म्हणतो तो मागवलेला आहे। आणि त्याचबरोबर हे सर्व जे सामान आहे ते उचलण्यासाठी व इथून नवीन ठिकाणी शिफ्ट करण्यासाठी काही माणसंसुद्धा मागवली आहे, जे आम्हाला हेल्प करतील हे सर्व सामान व्यवस्थितरित्या आमच्या नवीन घरामध्ये पोहोचण्यासाठी। तर सामान व्यवस्थितरित्या एक एक करून खाली घेऊन जात आहेत। हे जे लोक आम्हाला हेल्प करण्यासाठी आहेत ते अगदी काळजीपूर्वक हे सामान खाली घेऊन जात आहेत आणि अतिशय खूप चांगले हेल्प करण्यासाठी आम्हाला लोक मिळाले आहेत, कारण की अगदी घरच्यासारखं वाटले। खूप छान लोक आहेत आणि छान व्यवस्थितरित्या सामान एक एक करून ते खाली नेत आहेत। तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे घर का सोडतोय आम्ही, तर घर छान आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे, पण थोड्याशा काहीतरी एकदा अडचणी होत्या। जसं की सगळ्यात मेन अडचण जी होती ती म्हणजे व्हेंटिलेशनची। खूप जास्त त्रास होत होता आम्हाला व्हेंटिलेशनसाठी। इथे अगदी हवा येतच नव्हती आणि गॅलरी वगैरे इथे नव्हती। आणि मुळात गोष्ट अशी होती की मी सुरुवातीलाच प्रवीणला सांगितलं होतं जेव्हा आम्ही पुण्यामध्ये शिफ्ट होणार होतो की आपण गॅलरी वगैरे व्यवस्थित बघून घ्या, पण त्यावेळेस त्यांना वेळ नव्हता। वेळेअभावी त्यांना जे पटलं जे वाटलं त्यावेळेस त्यांनी ते हे घर घेऊन टाकलं। जेव्हा मी आले वगैरे आम्ही राहायला लागलो तर एक एक अडचणी थोड्याशा जाणवायला लागल्या। सो त्यामुळे आम्ही डिसाईड केलं की आम्ही इथून दुसरीकडे शिफ्ट होऊ म्हणून। तर अशा प्रकारे हे सगळं सामान वगैरे नेत आहे। ते सर्व सामान जेवढं मी सुरुवातीला घरून आले होते सामान घेऊन सर्व पोत्यामध्येच आणलं होतं बांधून, तर ते पोते मी व्यवस्थित ठेवले होते आणि त्याच पोत्यामध्ये परत हे सर्व सामान डब्बे वगैरे जे असतात आपले स्टीलचे वगैरे हे सर्व मी ठेवलेलं आहे। आणि आता व्यवस्थित पॅक केलं मी आणि हे जे दादा वगैरे आहे सर्व लोक हे छान व्यवस्थित ते एक एक करून सामान घेऊन जात आहे। खाली ज्यांची गाडी आहे ती आहे, त्या गाडीमध्ये ते व्यवस्थित सामान ठेवणार आहेत आणि मग आम्ही इथून आमच्या नवीन ठिकाणी जिथे आम्हाला राहायला जायचं आहे तिथे जाणार आहोत। थोड्या वेळाने सर्व सामान वरचं खाली आल्यानंतर मी सुद्धा स्वतः खाली आली आहे आणि ही जो टेम्पो आहे इथे या टेम्पोमध्ये सर्व सामान आम्ही नेणार आहोत। त्यांनी अगोदर फ्रीज आणि वॉशिंग मशीन वगैरे ठेवली आहे, जेवढे इलेक्ट्रिक सामान वगैरे आहे की जे खूप केअरफुली ठेवावं लागतं ते ठेवलं। आणि हे जे आहे हे सर्व बाकीचं सामान आहे ते आता एक एक करून याच्यामध्ये व्यवस्थित ठेवणार आहेत। सर्वात महत्त्वाचं तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिते की हे जे दादा लोक आहेत सर्व जे आम्हाला हेल्प करण्यासाठी आले खूप जास्त मेहनती लोक आहेत। अगदी त्यांचा घामाचा हा पैसा असतो, त्यामुळे तुम्ही कधी पण या लोकांची किंवा हे जे सर्व हेल्पर लोक वगैरे असतात त्यांची हेल्प घेतात तर त्यावेळेस प्लीज कुठल्याही प्रकारची बार्गेनिंग वगैरे करू नका। त्यांचे ठरलेले रेट्स असतात ते द्या, कारण की त्यांचा हक्काचा तो पैसा असतो आणि तो आपण त्यांना दिलाच पाहिजे। आणि सगळ्यात मेन म्हणजे की त्यांना ट्रीट पण चांगलं करायचं आहे, कारण की आपल्या कामासाठी आले म्हणजे आपण त्यांना कशी पण वागणूक द्यायची हे योग्य नाही। पण खरं सांगते खूप चांगले लोक आहेत, अगदी त्या स्वतःच्या घरच्या सारखं त्यांनी हे सगळं सामान वगैरे शिफ्ट केलं, आम्हाला नेऊ लागलं। अगदी असं वाटलं नाही की आपलं सामान कुठे डॅमेज होतं का काही नाही, बिलकुल त्यांनी सांगितलं की आमच्यावर ट्रस्ट ठेवा, आम्ही सगळं सामान व्यवस्थित नेतो, काहीच क्रॅशेस वगैरे येऊ देणार नाही। अगदी व्यवस्थित तुम्ही बघत असाल की किती व्यवस्थितरित्या ते हे सामान लावत आहेत, एक एक वस्तू व्यवस्थित ठेवत आहे। अगदी कुठेही त्या गोष्टीला खराबा वगैरे होऊ नये, तुटू फुटू नये असं काळजी घेऊन ते ठेवत आहे। अगदी स्वतःचं घरचं सामान ठेवत आहे, बस तसंच।
आता आम्ही आलो आहोत आमच्या नवीन घरी, जिथे आम्ही आता शिफ्ट होत आहोत. आणि तुम्ही बघताय सामान काढणं सुरू आहे एक एक व्यवस्थितरित्या, आणि खूप केअरफुली सामान काढत आहे सगळे, आणि व्यवस्थितरित्या सर्व सामान वरती एक एक करून आणत आहेत. तुम्ही बघत असाल किती व्यवस्थितरित्या आणत आहेत. आणि मला आनंदही खूप झाला आहे की आम्ही नवीन ठिकाणी आलो आहोत. आणि जसं की मला घर हवं होतं तसं हे घर आहे. परत शोधण्याची जी जबाबदारी होती ती ऑफकोर्स माझीच होती, कारण की प्रवीणला वेळ नव्हता बिलकुलच. त्यांना खूप वर्कलोड पण होतं सध्याला, त्यामुळे ते जे काम आहे घर शोधण्याचं वगैरे ते मीच केलं आहे. आणि मला आनंद आहे या गोष्टीचा खूप, की अतिशय चांगलं अगदी मला हवं तसं माझ्या मनासारखं मला घर मिळालेलं आहे. मी सध्या गॅलरीमध्ये उभी आहे, आणि गॅलरीमधूनच हे जे खालचं सर्व आहे ते मी शूट केलेलं आहे. आणि अगदीच घर खूप स्पेशियस आहे. भरपूर हवा खेळती आहे घरामध्ये. अगदी वातावरण चांगलं आहे, तसेच खूप शांततासुद्धा आहे. अगदी मला हवं तसं, मला आवडतं तसंच घर मला मिळालेलं आहे. आम्ही वरती आलेलो आहोत, आणि हा हॉल आहे. टी व्ही आम्ही कालच लावून घेतला होता इथे. टी व्हीचं इन्स्टॉलेशन कालच केले. तर यानंतर इकडे किचन येतं या साईडला, आणि किचनमध्ये सध्याला सर्व सामान वगैरे लावले. नंतर मी हळूहळू याला व्यवस्थित सेट करेल. आणि इकडे आई उभी आहे, जे की बेडरूम आहे. आईला बहुतेक कोणाचा तरी कॉल आला आहे, आई कॉलवर बोलत आहे. आणि हे बेडरूममध्ये कॉटचं वगैरे जे सामान आम्ही ठेवलं आहे, परत कबर्ड वगैरे ठेवलं आहे. ही गॅलरी आहे, आणि गॅलरीमधून हा समोरचा असा व्ह्यू दिसतो. तर हा होता आपला शिफ्टिंगचा व्लॉग. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आणि आपल्या चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील अशाच इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये. तर स्टे सेफ, स्टे होम, बाय.